नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सुधारित पद्धतीने अळू लागवडीचे तंत्र कशाप्रकारे अवगत करू शकतो याची आज आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अळू लागवडीमुळे आपल्या नक्कीच उत्पादनामध्ये आपल्या आणि आपल्या आर्थिक उत्पादनामध्ये भर पडते. त्यामुळे आपण जर योग्य व्यवस्थापन करून अळूचं उत्पादन घ्यायला चालू केलं तर नक्कीच आपणाला त्याचा फायदा होतो. तर चला शेतकरी मित्रांनो, आज आपण अळू लागवडीची माहिती घेऊयात. लागवड वर्षभर केव्हाही करता येते. लागवडीसाठी सरी वरंभा, सपाट वाफे किंवा गादी वाफा पद्धतीचा अवलंब करावा. चांगल्या निचऱ्याबरोबर पुरेसा ओलावा जमिनीमध्ये टिकून राहील याची काळजी घ्यावी. लागवडीसाठी 90x90 cm अंतर ठेवावे. लागवडीसाठी मुख्य कंदाचा वापर केला जातो. कंद 8-10 cm खोलीवर लावावेत. कंद मातीने चांगले झाकावेत. चांगल्या मातीने कंदही झाकावेत. 90x90 cm लागवड केल्यास प्रतिगुंठ्यास 125-130 कंदांची आवश्यकता असते. तर शेतकरी मित्रांनो, अळूची लागवड ही वर्षभर आपल्याला केव्हाही करता येते आणि लागवड करताना शक्यतो सरी वरंभा पद्धत किंवा सपाट वाफे करून आपण याची लागवड करू शकतो. तसंच गादी वाफा तयार करून सुद्धा आपण याची लागवड करू शकतो. आणि चांगला पाण्याचा निचरा होणारी जमीन ही यासाठी मानवते. आणि तसेच जमिनीमध्ये ओलावा टिकून राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. म्हणजे पाण्याचा निचरा होणारी व निचरा होऊन सुद्धा जमिनीमध्ये ओलावा टिकून राहण्याची क्षमता असणारी जमीन यासाठी निवडायची आहे. आणि लागवडीसाठी 90x90 cm अंतर ठेवायचं आहे. आणि लागवडीसाठी आपण मुख्य कंदाचा वापर करायचा आहे. आणि कंद 8-10 cm खोलीवर आपण त्याची लागवण करायची आहे. 10 cm अंतरावर त्याची आपण लागवड करायची आहे. आणि कंद जो आहे तो चांगल्या मातीने आपण झाकून घ्यायचा आहे. आणि 90x90 cm लागवड केल्यास आपणाला प्रतिगुंठा 125-130 कंदांची आवश्यकता असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर 90x90 cm कंदाची जर आपण लागवड केली तर प्रतिगुंठ्यास आपणाला 125-130 कंद लागू शकतात. माती परीक्षणानुसार हेक्टरी 80 kg नत्र, 60 kg स्फुरद आणि 80 kg पालाश ही खत मात्रा द्यावी. यापैकी स्फुरद खताची संपूर्ण मात्रा लागवडीवेळी द्यावी. नत्र व पालाश खते 2 वेळा समान हप्त्यात विभागून द्यावीत. खताचा दुसरा हप्ता आळे पद्धतीने देऊन मातीने झाकून घ्यावा. त्यानंतर लगेच पाणी द्यावे. ओलावा जेवढा जास्त तेवढ्या प्रमाणात पानांचे उत्पादन जास्त मिळते. पावसाळ्यात पिकास पाणी देण्याची आवश्यकता नसते, मात्र त्यानंतर जमिनीच्या मजदुराप्रमाणे पाणी द्यावे. पाणी मुळाशी साठून राहणार नाही याची काळजी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, मातीचं आपण परीक्षण करायचं आहे. आणि परीक्षण केल्यानंतर आपल्याला हेक्टरी 80 kg नत्र, 60 kg स्फुरद आणि 80 kg पालाशी खत मात्रा द्यायची आहे. त्यापैकी स्फुरद खताची संपूर्ण मात्रा आपल्याला लागवडीच्या वेळी द्यायची आहे. आणि नत्र व पालाशी खते 2 वेळा समान हप्त्यामध्ये विभागून द्यायचे आहेत. आणि खताचा दुसरा हप्ता आळे पद्धतीने आपल्याला मातीने झाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला लगेच पाणी द्यायचे आहे. आणि जेवढा जमिनीमध्ये ओलावा जास्त प्रमाणात असेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला अळूच्या पानांचे उत्पादन जास्त मिळते. आणि पावसाळ्यामध्ये पिकास पाणी देण्याची आपणाला शक्यतो गरज नसते. त्यानंतर आपणाला जमिनीचा आपणाला जसा प्रकारचा जमीन आहे त्याप्रकारे आपण विभागून आपणाला पाणी द्यायचं आहे. आणि पाणी मुळाशी आपणाला साठून राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पावसाळ्यात अतिपावसाच्या भागात सरी वरंभ्यावर लागवड करावी. तर उन्हाळी हंगामात सऱ्या फोडून सपाट वाफे तयार करावीत. आंतरपीक म्हणून लागवड करावयाची झाल्यास सपाट वाफे पद्धत वापरावी. मात्र या ठिकाणी पाण्याचा चांगला निचरा होईल याकडे लक्ष द्यावे. जमिनीत ओलावा असणे हे अळू पिकाच्या वाढीसाठी आणि अधिक उत्पादनाच्या दृष्टीने चांगले असते. जमिनीची पूर्व मशागत करतेवेळी हेक्टरी 10 टन शेणखत मिसळून द्यावे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात अतिपावसाच्या भागात आपल्याला सरी वरंभ्यावर लागवड करायची आहे. तर उन्हाळी हंगामात आपल्याला सऱ्या फोडून सपाट वाफे तयार करायचे आहेत आणि त्यामध्ये आपण लागवड करायची आहे. आणि आंतरपीक म्हणून जर आपण अळूची लागवड करायची असल्यास
आपणाला सपाट वाफे पद्धत वापरायची आहे. मात्र या ठिकाणी आपणाला पाण्याचा चांगला निचरा होणारी होईल याकडे आपणाला लक्ष द्यायचं आहे. आणि जमिनीत पण आपल्याला ओलसरपणा पण ठेवायचा आहे. आणि जेवढा जास्त ओलसरपणा प्रमाण असेल तेवढं अळूच्या वाढीसाठी हे चांगलं असतं आणि आपल्याला अधिक उत्पादन मिळतं. आणि जमिनीची पूर्व मशागत करतेवेळी आपणाला हेक्टरी 10 टन शेणखत हे मिसळायचं आहे शेतामध्ये. त्यामुळे आपणाला अळूचं चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल. नारळ, सुपारी, चिकू बागेत आंतरपीक म्हणून अळू लागवड केल्यास मुख्य पिकास पाणी देताना आपोआपच अळूच्या पिकास पाणी दिले जाते. त्यामुळे स्वतंत्र व्यवस्था करण्याची गरज नाही. पिकाच्या लागवडीसाठी 2 ओळी आणि 2 झाडांमधील अंतर जास्त असल्याने पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत तणांशी स्पर्धा होऊ शकते. त्यासाठी सुरुवातीस 20 ते 25 दिवसांनी आणि 40 ते 45 दिवसांनी तण नियंत्रण करावे. एकदा पिकाची वाढ झाली की तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. दुसरी बेरणी केल्यानंतर खतांची 3 मात्रा देऊन पिकास भर द्यावी. आपण नारळ, सुपारी किंवा चिकूबागेत जर आपण अळू म्हणून आपण जर आंतरपीक घेतलं तर आपण नारळ, सुपारी हे जे मुख्य पिकं आहेत त्यांना जे आपण पाणी देतो तेच पाणी आपोआप आपल्या या अळूच्या पिकासाठी मिळतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी स्वतंत्र पाण्याची व्यवस्था करण्याची गरज नसते. आणि पिकाच्या लागवडीसाठी आपण 2 ओळी आणि 2 झाडांमधील अंतर जास्त असल्याने आपल्याला पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत तण हे जे आहे ते वाढू शकतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तणांचं बंदोबस्त करणे अत्यंत आवश्यक असते. त्यासाठी आपल्याला सुरुवातीस 20 ते 25 दिवसांनी आणि 40 ते 45 दिवसांनी आपल्याला तण नियंत्रण करायचं आहे. म्हणजे शेतातील तण हे काढून टाकायचं आहे. आणि एकदा का पिकांची वाढ झाली की आपलं तण जे आहे ते वाढण्याचं प्रमाण कमी होतं व तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि आपण दुसरी बेरणी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खतांची जी आहे ती 2 मात्रा आपल्याला अळूच्या पिकासाठी द्यायची आहे. या पिकापासून पाने व कंद असे दोन्ही उत्पादन मिळते. पानांचा आकार योग्य लक्षात घेऊन बाजारात विक्रीसाठी पाने काढावीत. पहिल्या वेळी पाने काढल्यानंतर पुन्हा 15 ते 18 दिवसाच्या अंतराने पाने काढण्यास तयार होतात. पाने काढताना देठासहित काढावीत. कंदासाठी उत्पादन घेत असताना मात्र पानांची खोडणी जास्त करू नये. योग्य व्यवस्थापन केल्यास हिरव्या पानांचे देठासहित हेक्टरी 4 ते 5 टन तर कंदाचे 5 ते 6 टन उत्पादन मिळते. तर शेतकरी मित्रांना जर अळूच्या पिकापासून आपल्याला पानं आणि कंद असं आपल्याला जर 2 उत्पादन घ्यायचे असतील तर पानांचा आकार योग्य आपण लक्षात घेऊन आपल्याला बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आपल्याला पाणी काढायचे अळूचे पाणी काढायचे आहेत. आणि पहिल्या वेळी जर आपण पाणी काढल्यानंतर पुन्हा 15 ते 18 दिवसाच्या अंतरानं आपल्याला दुसरं पाणी काढायचे आहेत. म्हणजे दुसरं 15 ते 18 दिवसाचं अंतर ठेवायचं आहे. पाणी काढताना आपल्याला देठासहित काढायचे आहेत. आणि जर आपण कंदासाठी उत्पादन घेत असाल तर आपल्याला पानांची खुडणी जास्त करायची नाही. योग्य व्यवस्थापन जर आपण केलं तर हिरव्या पानांचे देठासहित जर आपण काढलं तर हेक्टरी आपल्याला 4 ते 5 टन एवढं उत्पादन मिळतं. तर कंदाचं आपण जर उत्पादन घेत असाल तर अळूच्या कंदाचं 5 ते 6 टन एवढं उत्पादन मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच अशा पद्धतीने जर आपण योग्य व्यवस्थापन करून अळूची लागवड केली तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये भर पडेल. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर जे शेतकरी बांधव आमच्या या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहेत त्यांनी खाली लाल अक्षरात सबस्क्राईब लिहिलेलं बटन प्रेस करायचं आहे. सबस्क्राईब करणं हे अतिशय मोफत आहे. यासाठी कोणतेही चार्जेस लागत नाहीत. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन माहितीसह पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, वंदे मातरम.